जिल्हाधिकाऱ्यांनी प्रारूप अधिसूचनेनुसार केलेल्या कुडाचे गावच्या विभाजनास कुडाचे ग्रामस्थांनी विरोध दर्शवला आहे। दिशाभूल करणाऱ्या माहितीवर आधारलेली अधिसूचना जिल्हाधिकाऱ्यांनी तत्काळ रद्द करावी अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे। कुडाचे येथील सातेरी भावई मंदिरात त्यांनी पत्रकार परिषद घेतली। ग्रामस्थांच्या वतीने गणपत उर्फ राजन देसाई यांनी बाजू मांडली। ते म्हणाले, सरपंच आणि त्यांचे पती जे विद्यमान सदस्य आहेत त्यांनी मिळून हे कटकारस्थान केले आहे। त्यांनी शासनाला चुकीची माहिती दिली आहे। तिलारी नदीवर 10 कोटी रुपये खर्चून भला मोठा पूल बांधण्यात आला आहे। शिवाय गावात 8 कॉजवे आहेत। असे असताना वानोशीतून कुडाचे जायला 12 ते 16 किलोमीटर अंतर पडते अशी चुकीची माहिती प्रशासनाला देण्यात आली आहे। जी अधिसूचना जारी केलेली आहे त्या अधिसूचनेला आमच्या संपूर्ण कुडाचे गावाचा संपूर्ण ग्रामस्थांचा तीव्र विरोध आहे आणि यावर आम्ही हक्क घेत आहोत। या अनुसूचनेमध्ये नमूद केल्याप्रमाणे ओवळीच्या कुडाचे गाव हा वानोशी ते कुडाचे हे अंतर 15 ते 16 किलोमीटर दाखवण्यात आलेले आहे। तसं नसता प्रत्यक्ष पाहणी केल्याचे हे अंतर वानोशी ते कुडाचे फक्त 1 ते 2 किलोमीटरच्या डिस्टन्समध्ये अंतरावर आहे। सदर जे अंतर त्याने दाखवलेले संपूर्ण शासनाची दिशाभूल करणारा आणि गावाच्या विरोधात गावाला चांगला कुठल्याही प्रकारच्या गावाला करायचा हा पेपर सबमिट केले आहे, सर्व खोटे आहे आणि त्यांच्याविषयी हक्क केले खूप त्रास होतो। प्रत्यक्ष ज्या पाहत आहे अंतर 1 ते 2 किलोमीटर आहे। सदर तिलारी नदीवर शासनाने 10 कोटी रुपये खर्च करून एक मोठा 90 मीटर लांबी आणि 24 फूट रुंदीचा पूल रहदारी चालू केलेला आहे आणि तो चांगल्या स्थिती रहदारी होत आहे। आज ही रहदारी 2017च्या अगोदर जे 2016 एंडिंगपासून चालू आहे। आज ते पूल संपूर्ण चालू होती। भौगोलिक परिस्थिती त्या प्रकारची 15-16 किलोमीटर राहिलेली नाही। तरी असून सदर व्यक्ती हे अंतर 15 किलोमीटर दाखवून आज 2019च्या या डेटला गाव विभागाची मागणी करणे ग्रामस्थांनी संपूर्ण गावाच्या हिताच्या विरोधात आहे। शासनाची दिशाभूल पूर्णपणे शासनाची दिशाभूल केलेली आहे। आपल्या पावरचा गैरवापर सदस्य अजय श्री कृष्ण परब, दोघे पती पत्नीने सरपंच स्नेहा परब आणि सदस्य अजय श्रीकृष्ण परब हे दोघा पती पत्नीने हा गावाच्या विरोधात केलेला एक ठराव आहे। याला संपूर्ण गावाचा विरोध आहे। कोणाला गावाचं विभाजन झाले तसं तुम्ही या अगोदर तुम्ही काय चर्चा झाली विरोध केला होता? हो, या अगोदर 2003 मध्ये 2004 मध्ये मंडल अधिकारी तळकट यांनी एक ग्रामपंचायतीला पत्र पाठवलं होतं की बाबा गावाचं विभाजन असं आमच्याकडे एक पत्र आलेलं आहे, तर त्याचे तुम्ही एक सभा घ्या, विशेष ग्रामसभा घ्या आणि ह्या ग्रामसभेत जो काय तुमचा ठराव असेल तो मंजूर करून आम्हाला कळवा। त्याप्रमाणे 15 ऑगस्ट 2004ला 15 ऑगस्ट 2004ला विशेष ग्रामसभेमध्ये हा विषय संपूर्ण विषय अजेंड्यावर ठेवला होता। गावात त्याची गाव दवंडी केली होती। गावात प्रत्येक नागरिकाला कळावा गाव विभाजनाचा विषय आहे। प्रत्येक नागरिकाला कळायसाठी गावात गाव दवंडी केली। तो विषय अजेंडा संपूर्ण गावाच्या 5 नावाड्या आहेत, पण राहुलवाडी, हरपालवाडी, देवमळावाडी, धनगरवाडी, वानोशीवाडी आणि कुडाचे गावठण जी मुख्य वाडी आहे। संपूर्ण गावात गाव दवंडी देऊन हा विषय ग्राम विभाजन हा विषय संपूर्ण प्रत्येक नागरिकाला कळेल या पद्धतीने समजावून सांगितला होता आणि त्यानंतर सभा घेण्यात आली आणि त्या सभेमध्ये हा ठराव संपूर्ण ठराव हा बहुमताने पास झालेला आहे की भविष्यात कुडाचे गावाचं कोणत्याही परिस्थितीत गाव विभाजन होऊ नये हा ठराव त्यावेळी बहुमताने पास झालेला आहे। तरी असून 2012
अधिसूचनेच्या संदर्भ पाहता यावेळी उपसरपंच हरी देसाई, सदस्य प्रसाद कुडासकर, रवींद्र देसाई, विष्णू देसाई, संदीप देसाई, राघोबा देसाई, उदय गवस, लक्ष्मण राऊत, आनंद देसाई, रामदास मेस्त्री, बाबाजी राऊत, रमेश परमेक, आकाश नरसुले तसेच अन्य ग्रामस्थ उपस्थित होते.